श्री यशवंत ग्रंथ अध्याय 11. ओम यशवंताय नमः. ओम विश्वकर्ताय नमः. ओम सच्चिदानंदाय नमः. ओम यशवंत हो जयवंत हो. श्री सद्गुरु सद्गुरु तू श्री सद्गुरु. जगी सत्ता तुझी नसरू. मज धरून पायी ठेव. अन्याचा अंमल मजवर. नको बाबा तीळ भर. तुझा मी बाबा ईश्वर. हाची मंत्र ओम श्री यशवंत. चराचरात तू यशवंत. बसावे आमुच्या हृदयात. एकटाची देव यशवंत. सारेची जीव. ज्याचा जैसा भाव तयाचा तैसा देव. श्री बाबांची कृपा आत्मानुभव. जीवमुक्त होई माझी स्थिती तुम्हा ठाव. कशासाठी अंत श्री यशवंत देव. तळमळी हा जीव सगुण संगत. चराचरात देवा तू राहसी. काहो वेड पांघरसी. ठेवा पाया श्री श्री यशवंत देव. तुम्ही माय बाप तुमची काय वर्णू कृपा. कंठ दाटतो तापा. दर्शन द्या हो श्री बाबा. प्रेम देई खेळ खेळून या. बाळ प्रेम भाव यशवंतराया. प्रेम मज मिळावया काय करू. कोण मी इथे कशासाठी. पाठी उभे जग जेठी. नाम यशवंत माझे ओठी. एकाएकी उदास सगुण संगती सोडून बाबा काहो भगवान. मज दाखवा चरण प्रत्यक्ष दर्शन घ्यावे. जरी तुम्ही समाधीस्थ असता मज काय त्याचे यशवंता. मज भक्त करता करविता मज समोरी दिसावे. दर्शन घ्यावे चरणांचे हट्ट पुरवाया मनाचे. संत ज्ञाना तुकयांचे प्रत्यक्ष दर्शन झाले ऐकती. झाला करार मनाशी. जर मी भक्त खरा असशी तरची दर्शन तू देसी. श्री यशवंत देवा श्री यशवंत देवा. समाधीत जरी असता मज प्रत्यक्ष पहावे आता. हाक मारी तो अनंता मज काय त्याचे. मज लागली आशा तोडून या पाशा. षडरिपुंचा नाशा श्री यशवंत देव. बसलो मी गोठ्यात कोणी नव्हते आत. पडलो निवांत लावणी कवाडे. मज मिटले नयन मज दिसले श्री बाबा भगवान. झाले हो श्री दर्शन मज नयन उघडेना. माझे अंतर मनात डाव माझा होता. प्रत्यक्ष श्री चरण धरावे हात पण काही जमेना. मनाचा डाव भला श्री बाबांनी उधळला. भेदभाव पळाला एक रूप चरणा. धरावे ते पाय करू आता काय. पाय धरू मी जाय तुम्ही एक होता. मज नाही हात पाय नाही काय उपाय. ऐशी कला श्री सद्गुरुराय तडफडे मासा. अर्धा तास होऊन गेला मी देव पाहिला. मज धरिता नाही आला ऐसा श्री सद्गुरु भला. माझे मूक यशवंत जोरा हसत हसत. ओळखीचे माझे दात नाही धरू शकलो. पाऊण तासांचा खेळ नाही लागला मेळ. वाजू लागले टाळ तया कारणे स्वरूपी आलो. माझी वाचा बंद झाली माझी माऊली आली. मनाची साथ भोवली प्रत्यक्ष दर्शन. मी नाही ही जाणीव एकटाची माझा श्री यशवंत देव. साक्षात्कार तयाची नाव आनंदाचे डोही. काही कळेना हा गलबला आनंद भुलला आनंदला. सद्गुरु यशवंत देव पाहिला भक्तीचा आनंद लिहू कसा. बाबा हृदयाची हालचाल आत्मा श्री यशवंत ऐसे बोल. काय याचे मोल देवा पुढे या पामरा करू नका डाव. तब चरणी बाळाचा जीव तरंगती माझी नाव. श्री सद्गुरूंची कृपा नाही संकल्प मनाचा. येई माझे वाचा श्री सद्गुरु बाबा साचा. हृदयी माझ्या सोडील सारा गाव. गातोय एकची देव तरतील असंख्य जीव. सत्य हाची बोध बाबांचे बोध कसे करू फोल. मी आहे नाही हे नवल पाहतो श्री बाबांचे पाऊल. मी नाही नाही नियम माझे यशवंत बोध. सोडीन जीव श्री बाबांचा शोध. करा मज सिद्ध श्री चरण दर्शन. अद्वैतची झालो बाबा ईश्वर. बाळ राही सदा चरणावर. कल्याणकारी श्री शंकर श्री बाबांचे रूप. काय वर्णो माझ्या सद्गुरु प्रेमा. मीची नाही काय गावो महिमा. श्री बाबा माझ्या रोमा भजन गायन. सहजची बोध लाविले अद्वैत रूप. अखंड ब्रह्मैक्य श्री बाबांचे स्वरूप. आमुचे माय बाप श्री यशवंत देव. वेदान ठाव माझा श्री यशवंत देव. सेवा साधन आव मजला न ठाव. बाबांनी दाविले निज धाम. बाळ भजतो यशवंत नाम.
अर्पावे कर्म निष्काम श्री बाबांच्या चरणी. श्री सद्गुरु यशवंता गावे मी नाही भावे, तेच सद्गुरु प्रेमा पावे आनंदाने. मीपणाच नाही नारायणा, करतेपणा होणेपणा, फेरबदल खोटे माना. श्री बाबा स्वयंसिद्ध, श्री बाबा सदा निष्काम, भक्ती आवडे सकाम. श्री बाबा श्रीराम, भक्तिभावाने करा भजन. माझ्या हृदयाच्या जीवा, आमुच्या श्री सद्गुरुदेवा, मज तव चरण दावा, माझ्या दूर राहू नको. माझ्या जीवाच्या मैतरा, तुझा अवतार श्री शंकरा, तू दयाळू ईश्वरा श्री यशवंत देवा. या सुसाट वाऱ्यात जीव घायाळ होत, झालो देवा अनाथ कृपा करी. ऐशी करावी कृपा माझ्या श्री यशवंत बापा, दाखवा मार्ग सोपा नाही काही धोका. बाळ तुमचा लढी बाळ, लक्ष ठेवा कळी काळ, माय बाप तू दयाळ श्री सद्गुरु यशवंता. श्री बाबा बोलले मजला, मागे बळायचे नाही तुला, आमुचा नियम तोची भला. सांगतो एक, रेशमी धागे जोड तयाला, शुभदिनी दीप पवनाला. यशवंत नामाचा काला, लाखो जीवांचा उद्धार. भोगत राहावे त्याची जीवनाला, शेवटी मरावे उरावे भक्तीला. श्री यशवंत बाबा भजनमाला, सदा भजन. यशवंत बाबा बोलून बाळाला, ज्ञान श्रेष्ठ ठरेल जीवनाला. धरून ठेवी श्री चरणाला माझा जीव, काय वर्णू माझ्या सद्गुरु प्रेमा. मीची नाही काय गाऊ महिमा, जाऊ आता यशवंत धामा. एकटाची श्री यशवंत देव, सहजची बोध एक रूप, दावी येले अद्वैत रूप. अखंड ब्रह्मेक श्री बाबांचे स्वरूप, काय सांगू वेदान ठाव. माझा श्री यशवंत देव, सेवा साधन मजला न ठाव. चरण श्री सद्गुरु बाबांचे, श्री बाबांनी बाळाशी दावी येली काशी. बाळ राहे श्री चरणांशी सदा सर्व काळ. श्री सद्गुरु भक्ती तीच निष्काम भक्ती, तीच खरी युक्ती अद्वैत अनुभव. बदले श्री भगवंत करू नको खंत, राहावे आत शांत अंतकरणी. शिष्याचा सहज व्यवहार, हीच पूजा सद्गुरूंची कर. नाही अन्य साधन भार कशाचाही. पूजा अहंकाराने, पूजा आशा धरून कारण्याने, लीन न होण्याने ही पूजा होत नाही. तुझे समाधान शांती हेची धन, मनाची प्रसन्नता राहून हवा तसा वाग. भेटी खरी अंतकरणाची, अंतकरण स्वच्छ करण्याचे, सवय तुला याची असावी. तुझे संशय निरसन होईल, हृदयी ग्रंथी तुटेल, अंतरीची तळमळ जाईल, प्राप्तची शांत समाधान. त्वा अंतकरणास कुलूप घातलेस, तरची सद्गुरु कुलुपास अंतकरणे. नाही चालणार ऐसे न बरे दिसे, कळणार कैसे अंतकरणाशी अंतकरण. अंतकरण ठेवावे मोकळे, मग तुला हे मिळे, पहावेत मळे भक्तीचे. सद्गुरु पायी मन ठेवावे, मन मोकळे करावे, सद्गुरु पुढे उभे राहावे. स्वच्छ निर्मळ तत्वधारी, संशय दूर होईल, नाव तुझी तरेल, शांती मिळेल अंतकरणी. भक्तीची कास धरावे चरणास, वंदन पायास श्री गुरूंच्या. नाशिवंत ही काया, जन्म जाई वाया, सद्गुरु साधन तरावया जाणावे. मीपणाचा अंश थोडा, गुरु प्रेमा बिगडा, नाही खपत थोडा मीपणाही. मी नाही भावे, तेच गुरु प्रेमा पहावे, चरणी राहावे सदकाळा. यशवंत देव शिवस्वरूप, आहे कल्याण स्वरूप, सदा मंगल स्वरूप, कल्याणकारी बाबा. जरी साधकांना दीक्षा होत, अनुभवाची सुरुवात, साधन नियमित अनुभवतो कोवळा. ज्ञानाचे कण येती, आतूनची उगवती, काय सांगू रीती श्री सद्गुरु रायाची. विवेक होई जागृत, हळूहळू आत, ज्ञान उफाळून येत श्री सद्गुरूंचा बोध. अविर्भूत ते ज्ञान, काय सांगू महिमान, श्री सद्गुरूंचे चरण तेची धन संपदा. ज्ञान आत्मानुभूतीने, पिकलेले असे जाणे, अशा अवधूत स्थितीने ज्ञान परिपूर्णची. बोलणे येई कोवळे,
मग नाही काही सोवळे. कोमलतेची बाळे पक्केची ज्ञान, जोपर्यंत आत्मस्थिती ही तोपर्यंत अवधूत स्थिती ही. श्री सद्गुरु होई साई पूर्ण कृपेने साधकाने लीन होणी. पडावे श्रींच्या चरणी निश्चितची राहुणी सदाकाळ. आत्मसिद्धीच्या रूपा पिकविण्यासाठीची कृपा. श्री सद्गुरूंच्या रूपा आपुल्या नयने ठाव. आता अभ्यास योगाचे अहो कृपा योगाचे. युक्ती अंग महत्वाचे या मायेचे मर्म. श्री सद्गुरूंचा मार्ग युक्ती हेची मर्म. होई अर्पण कर्म श्रींच्या चरणावरी. अंतकरणात अहो ज्याच्या श्रींनी दिली साधना तयाच्या. त्रिवेणी संगमाच्या डोही मिळे आनंद. ज्याचे संगमावर मन राहे क्षेत्र संन्यासी होऊन. श्री सद्गुरूची भगवान गुण काही सांगू. श्रींचा अवतार भक्ता करिता अवतार प्रेमा करिता. ओम श्री यशवंत देवता श्रींचा भक्त प्रेम महिमा. प्रेमासाठी सगुण झाला भक्तासाठी विकला. भक्त प्रेमा वेडा झाला सदा काळ. निर्गुण वैभवाची अमल कीर्तीची. सगुण निर्गुण जी राहे जणात. एक देशी दिसून सर्व देशी असून. पूर्ण वसधन व्यसनी दिसून निर्व्यसनी. प्रकट दिसून गुप्त मनुष्य दिसून दिव्य असत. असे अक्रिय दिसून क्रियावत निराहारी. श्री सद्गुरूंची ओळख काही वेदाशी नाही. उपनिषदासही नाही आमुची श्री यशवंत माऊली. जेथून बोध रूपाचे तुषार अमृताचे. अंतकरणी भक्ताचे बिंबवीत. सत्प्रेमे वाहू लागे श्री सद्गुरु रूप प्रगटे अवघे. दुजे काय न लगे कास धरावी निशंक. आपणाशी आपण ओळखावे निरखुण. श्री सद्गुरूंचे चरण पहावे सदा काळ. श्री बाबाजी बदले तुला काय कळाले. तुझे हाती काय भले सांग मजला. माझे कर्तव्य कर्माची काळजी होती तयाची. मन चंचलतेची म्हणून या श्री बोल. सरुणची उरेण तुझे डुई जुईला आण. बोलले श्री बाबा भगवान शिक्षणा पायी. ऐसी आमुची माऊली कृपेची सावली. घाई घाई केली शिक्षणाची मनावरी प्रभाव करी श्री यशवंत देव. उन्मनी मन धीट जीव श्री बाबांची कृपा. श्री बाळ विरचित ओम यशवंत नामे ग्रंथ. अद्वैत भक्तीचे दर्शनात रंगावे. शुभम भवतु श्री यशवंतार्पणमस्तु इति. ओम श्री यशवंत ग्रंथस्य एकादशोऽध्यायः समाप्तः.